नमस्कार मंडळी, आता वाजले संध्याकाळचे एक्झॅक्ट 6:45 आणि मी निघालो ऑफिसवरून घरी जायला. तर आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे आता बीचचा जो बॅक रोड आहे तिकडे आहे. तर म्हटलं आता मी ड्राईव्ह करत होतो तर म्हटलं तुम्हाला दाखवू. या आकाशाचा रंग बघा किती मस्त आहे, किती सुंदर असा पिंक कलर झालेला आहे इथे. खूप छान वाटतंय. किती सुंदर असा रोड आहे हा. मस्त रोड आहे एकदम, म्हणजे सुनसान असतो एकदम. असं वाटतं ना नेहमी की हे सिटीपासून एकदम असं वेगळीकडे आहे आपण. कारण का या रस्त्यावरती ना धून नसते जास्त. शक्यतो म्हणजे सगळे कुणीतरी म्हणजे जॉगिंगला येतात, सायकलिंगला येतात. मागे गार्डन आहे ते पण आपण एक्सप्लोर करून येतं. आज मी म्हटलं हा जो स्काय बघतोय ना तुमच्यासाठी, तुम्हाला जो आता दाखवला मी स्काय ना, तो दाखवण्यासाठी मी एक्झॅक्ट तिथे थांबलो. म्हटलं आज तुला दाखवलं, कारण का आजचं जे आकाश आहे ना ते खूप सुंदर वाटतं आहे. आणि मस्त अशी अरुण दाते सरांची भावगीतं ऐकत मी रस्ता सुरू करतो. त्याला आता भेटू. आता अचानकपणे आता मी जेव्हा पुन्हा लिंक रोडवरती जाईन ना, तेव्हाच मी तुम्हाला दृश्य दाखवतो. ते बघा कसं असेल. ही आहे लिंक रोडची हालत. आपला दुसरा सीन असा झाला आहे की आपला जो इंडिकेटर आहे, लेफ्टचा इंडिकेटर चालत नाही बघ. तर मी इकडं ऑन केलं आहे तरी पण नाही चालत आहे. ते असं दाबावं लागतं आहे तरी पण नाही होत आहे. राईटवाला पण नाही, असं दाबून ठेवावं लागतं आहे. तर हा आता एक मोठा इश्यू झाला आहे आपल्याबरोबर. आता बघूया आता तो रिझॉल्व होतो आहे का. तर मंडळी, आता वाजलेत रात्रीचे 10 आणि आपलं मस्त जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि उद्याची तयारी सुरू आहे. आणि आज जो इश्यू झाला आपला ज्युपिटरचा, की जो आपला लेफ्ट इंडिकेटर आहे तो चालत नाही आहे आणि त्याच्यासोबत राईट इंडिकेटर आहे तो पण नाही चालत आहे. बाहेर तिकडे ना मला वाटतं सिरियलचा आवाज सुरू आहे, तर प्लीज जरा तर दोन्ही इंडिकेटर आपले चालत नाही आहेत मध्ये. हा आपल्याला उद्याच्या उद्या प्रश्न सॉल्व करावा लागणार आहे, नाही तर मग फार मोठा इश्यू होऊ शकतो असं मला वाटतं. हा फार मोठा इश्यू होऊ शकतो असं मला वाटतं. कारण का जेव्हा आपल्याला लेफ्ट किंवा राईट, स्पेशली राईट टर्न जेव्हा घ्यायचा असतो ना, तेव्हा आपल्याला इंडिकेटरची फार गरज लागते. आणि त्याच्यासाठी इंडिकेटर चालू असणं फार गरजेचं आहे. तर आपण उद्या ऑफिसला निघताना पहिलं जाणार आहे सर्व्हिस सेंटरला, किंवा मग मला वाटतं सर्व्हिस सेंटर बंद असेल तर मग आपण एखाद्या लोकल गॅरेजला वगैरे दाखवू. मग बघूया तो काय बोलतो. तो मे बी एकतर पावसाच्या पाण्यामुळे किंवा मग उंदराने वायर वगैरे कुरतडली असेल तर आता ते बघू, ते आपल्याला उद्याच समजणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.